पद्धत घेता. इथे प्रचाराची पद्धत वेगळी आहे. मुंबईला आम्ही प्रचारात सभा घेतो, मिटिंग घेतो. इथे आपण डोर टू डोर प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन लोकांना भेटतो, विनंती करतो. हा आपला उपक्रम पुढच्या 4-5 दिवस व्यवस्थितपणे आपण राबवला तर मला खात्री आहे की तुम्हाला निश्चित चांगलं यश आपल्याला नक्की मिळू शकतं. गोव्यातले खूप प्रश्न आहेत. मायनिंगचा प्रश्न मोठा आहे. लोकांना रोजगार मिळत नाही आहे. गेल्या या 2 वर्षामध्ये कोविड या सरकारने BJP सरकारने कोविड सर्व्हिस हँडलिंग केलं. लोक मोठ्या प्रमाणात निधन झालं लोकांचं. ऑक्सिजन लोकांना मिळालं नाही. पर्यटन समूह संपून गेलं. नोटबंदीमध्ये आणि कोविडनंतर गोव्याची सगळी वाट लागलेली आहे आणि विद्यमान BJP सरकारने तुमच्या गोव्याला पुन्हा वर आणण्यासाठी काही केलं नाही. आज पुन्हा 3 सिलेंडर फुकट देतो. अरे बा 5 वर्ष होता ना, 5 वर्ष होतं तर तुम्ही काही सिलेंडरचा विचार केला नाही. मायनिंग सुरू आम्ही पुन्हा करू म्हणतात. 5 वर्षात तुम्ही मायनिंग सुरू करू शकला नाही. गोव्याचं पूर्णपणे एकंदर आर्थिक परिस्थिती वाटोळ झालेलं आहे आणि सामान्य माणसांना कुठलंही रोजगाराचं साधन उपलब्ध नाही आहे. अशा प्रकारची बिकट परिस्थिती गोव्यामध्ये आहे आणि त्यामुळे काँग्रेस चांगलं राज्य करू शकते. ज्यांचं केंद्रात सरकार आहे भाजपचं, राज्यात सरकार होतं. तुम्ही एवढं असताना मागच्या 5 वर्षामध्ये 10 वर्ष म्हणली, मागच्या 10 वर्षामध्ये सामान्य माणसाला पूर्ण देशोधडी लावायचं काम या भाजपच्या सरकारने केलेलं आहे.